आता ती चर्चा बंद झाली. पहिली गोष्ट, जिथं जे पोचवायचं होतं तिथं पोचवलं. त्यामुळे आता विषय तो थांबलेला आहे. आता त्या विषयाची चर्चा आता बंद. ज्यावेळी आता जे वरिष्ठ बाबतीत निर्णय घेतील ना, वरिष्ठांकडे पोचवला विषय. त्यामुळे आता ही चर्चा बंद. आणि ही चर्चा फक्त तुमच्या माहितीसाठी सांगतो की त्या जिल्हा बँकेबद्दल मला पण आपुलकी आहे, कारण मी 7 वर्ष तिथं काम केलं. राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली ती बँक आलेली होती त्यावेळी. दुसरी गोष्ट अशी आहे की त्याच्यात शिवराम भाऊ जाधव असतील, दोलन साहेब असतील, त्यांनी मेहनत केलेली आहे. ती बँक टिकायला पाहिजे म्हणून काही माझ्या सूचना होत्या. आणि त्याचबरोबर अजूनही तुम्हाला सांगतो की तुम्ही त्याला काही गोष्टी ट्विस्ट केलात. आज मितीपर्यंत मला कुठलीही नोटीस आलेली नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, पत्रकारांच्या एवढी बातमी ती ट्विस्ट केली. काय मला एकदम तुम्ही राष्ट्रपतीचा ह्याचा हे करून टाकला, म्हणजे टाइम्स ऑफ इंडिया वगैरे सगळी बातमी मोठी तुम्ही करून टाकली. ठीक आहे, हरकत नाही. पण त्याला त्यावेळी जे उत्तर होतं, कारण ती बँक टिकायला पाहिजे माझी इच्छा आहे. आणि म्हणून जिथं काय जे पोचवायचं तिथं पोचवलेलं आहे. त्यामुळे आता हा विषय बंद.